युट्यूबकर आणि कुकणकर कशी वाटतात तुमका परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. जोडी. चला वहिनी, आजची रेसिपी तुम्हीच सांगा. आषाढी अमावस्येच्या आधी जो दिवस येतात, म्हणजे काय मांसाहार खारूचो दिवस, तो दिवस आज साजरो करतो. कारण त्याचा नाव आहे ना, भरपूर जण मग खाली कमेंट करतात. त्याच्यापेक्षा ह्या बोललेला एकदम साधा, सोप्या, मस्त. मांसाहारी दिवस आषाढी अमावस्येच्या आधीचो, तो आपण साजरो आपलं करूचो आज. श्रावण महिना चालू होऊच्या आदल्या दिवशी आपण अमावास्ये गटारी सेलिब्रेट करतो. तर मी तर बोलतोय गटारी गटारी काय तर तुमका बोलायचं आता. पण आम्ही तर लहानपणापासून ताच बोलतो. तर त्या दिवशी आपण सर्रास खातो ते म्हणजे आपले मालवणी कोंबडी वडे. पण आज काय झालं माहितीये, वहिनी आणि मी डिसाईड तर केला, की कोंबडी वडे उद्या रेसिपी लाईव्ह करूया. पण आमच्याकडे पिठाची तयारी नव्हती. कारण काय असं झटपट तर ती गोष्ट होणार नाही. भाजणीची हं. कोंबडी वडे नाही, पटापट होणारी. हां, मग आम्ही म्हटलं, की चला आज जर भाजणी करू कोणाकडे वेळ नसतात, तर मग काय करूचा कोंबडी वडे हां. तर होयच ना. मग बिना भाजणीचे झटपट होणारे कोंबडी वडे आणि त्याच्याबरोबर काय होया, मस्त रस्सेदार चिकन, मालवणी चिकन. पण तुमका माहिती आहे कोंबडी वडे म्हटलं, की म्हणतात त्याच्यात कोंबडी आहे काय म्हणून त्याका वडे म्हणतात काय? तर त्याचं उत्तर काय? आता ते कोंबडी त्यात नसतात, पण ते कोंबडीच्या रसाबरोबर खातात म्हणून कोंबडी वडे म्हणतात. चला आता आपण जाऊया आपल्या रेसिपीकडे. खूप मोठी रेसिपी आहे. तुम्ही बघत राहा. काय नाही कळलं तर खाली कमेंट करा. आता हे बघा, ह्या चिकन घेतलेला, एवढे मोठे-मोठे पीस कापून घेतलेला. आता त्याका प्रत्येक वेळेस आम्ही सांगत नाही. तर आता ह्या आला, लसूण दाखवत नाही ना, तर ह्या आता आलं आणि लसूण हे बघा, आल्याचा तुकडो गेलो त्याच्यात भुतूर आणि हे लसूण, कोथिंबिरीची देठ, थोडीशी हे बघा. अजून व्हायचा असा कोथिंबीर मी वाटतं अजून हातात दिली तेवढी काढली. आणि जास्त होई काय? नको ना, नको. मग ती कोरडूच लागतं. नाही, नंतर हे का घालूया वरसून वाटपात चिरून, हे वाटून घे. या आता बारीक असा दरदरीत वाटून घ्यायचा. आता लिंबू, आम्ही लिंबूच लावतो, पण लिंबू लावते वेळी ना आहे नेहमी म्हणा सासूबाई, लिंबू लावतास हाडा बाजूक होतं, मटण बाजूक होता आणि सालाचा गेला की तुमचा मग तर मटण ह्या लागता, आडूक लागता. आडूक ह्यो तिचोच शब्द. आता तिच्या एका मान देऊन काय केलंय, हातीवरच असा लिंबू पिळून घेतलंय, म्हणजे बिये असतील ते भुतूर जाऊचे नाही. आणि ह्याच्यात ना आणल्या आणल्या थोडासा मीठ लावलेला हा. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह रेसिपीमध्ये आज आपण करतो कोंबडी वडे, मालवणी कोंबडी वडे. आधी हे वाटून लावून ठेवला ना तर बरा पडत ना. आणल्या आणल्या कसा कापला की लावून ठेवला. थोडीशी हळद टाकलंय. ह्या वाटून घे गो. ह्या हं. वाटल्यावर आपल्याक लावूक होय. आणि त्याका मग झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण वड्याकडे जाऊया. वड्याची सुद्धा तयारी असा. म्हणजे नुसती 2च पिठा घेतलेली आहेत मी. ह्या आपला गव्हाचा पीठ आणि तांदळाचं. मिक्सर आहे ना मी रिपेअर करून घेतलंय. पण माका वाटतं ह्याने ना बरोबर माझं मिक्सर रिपेअर करून दिला नाही हां. आवाज काहीतरी वेगळोच येता. नाहीतर याचा वाईच कमी असत वाटप म्हणा नसत. आता आपण वाईस दरदरीतच वाटूया हां. एकदम पण फाईन पेस्ट करण्यासारखं नाही कारण हे बघा. नाही होतं एकदम कारण असा ह्या एकदम कडेकच होता हां. ना. खूप कमीचा चमचो देऊ काय? हा काढू? घेतलंय मी. हं. चमचो भर तरी आला लसूण पेस्ट त्या दरदरीत असा वाटून कारण हे घेतलेला. चिकन फक्त अर्धा किलोचा. तर ह्याच्यात म्हणाला मगाशी सरोज मी आणल्या आणल्या वहिनी मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मी काय आता मीठ नाही, फक्त हळद आणि ते आलं लसूण पेस्ट लावून ठेवते. मिक्सर ओलो झालेलो हा आपलो, कारण आपल्याक आता ह्या सुक्या पण वाटूचा हा. आता काय करूया, आपण वाटपच आधी करून घेऊया. म्हणजे काय होय, आता वाटप वाटून झाला की मिक्सर तर भाजलेला आपल्याक वाटूक येत. ह्या सगळा आपल्या चिकनचा, ज्या आपण चिकन करतो त्याचा, त्या काय वाटपाक कांदे ओबड-धोबडच वयत. ते आता मी असे कापून घेते. 2 घेतलंय मोठे कांदे आणि हा सुक्या खोबरा एक पुरी कवड घेतलेली आहे.
कवड म्हणते हा, मी नारळ म्हणत नाही. पुरी एक कवड घेतलेली आहे, पहिली चिरून घेतलंय, ते सरोजनी बारीक वाटून दिल्या ना. तुम्ही आज बुधवारचा काय स्पेशल मच्छी केलास की काय केलास तर आपण खाली सांगा, आणि कुठून कुठून खाईना खाईना बघतास ता सुद्धा सांगा. आणि तुम्ही कशी करतास? कोंबडी वडे करतास, पटपट झटपट होणारे करतास, की एकदम भाजणीचे वडे करतास पारंपरिक द्या पद्धतीचे, आता. ते सांगा. ह्याका काय एकदम बारीक कांदू नको, आपल्या घेऊ भाजूचो. त्याच्यासोबत मी गरम सामान सुद्धा घेतलेला हा. हा, नाही हलवत, नाही हलवत. व्हेरी नाईस. रेश्माने लिहिलं, सुप्रियाने लिहिलं, मॅडम हाव आर यू. आम्ही दोघी मस्त. लक्ष्मी महादेव बँगलोरवरून बघते. सविता हाय करते. कोण कोण कुठून कुठून बघताय ते सांगा. आज आपण नॉनव्हेजची रेसिपी पण तुम्ही बघितलात काय? व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपी जेव्हा आपण टाकतो तर तुमका काय वाटतं जास्त रेसिपी कोणते बघितल्या जातात आणि कमी कोणते, म्हणजे व्हेज की नॉनव्हेज? लोकांचं व्ह्यूज वाईज तुमका काय वाटतं? तर श्रावण चालू झालो की व्हेज होते चालू. आता मी तव्यातच आधी भाजून घेते. ह्या आपला वाटपाचा हा मालवणी वाटप म्हणतात त्या का, ता घेतलंय. थोडेसे खडे मसाले घेतले, काळा मिरी, दगडी फूल, बडीशेप, धने, दालचिनीचं तुकडो. आता एका गरम होऊ देऊ वया, नाही तर ते हा. काय भाजायचं नाही. नाही नाही, मी म्हणत होती तुम्ही जे व्हेज रेसिपी दाखवता किंवा नॉनव्हेज दाखवता त्याच्यापैकी जास्त रिस्पॉन्स तुमका काय वाटतं, व्हेज रेसिपी गावता का नॉनव्हेज? माका विचारतो की त्या नाही नाही, तुमका तुमका आता लोकांना नंतर आता विचारूया. आता तू माझ्या मते नॉनव्हेज रेसिपी कस असता जास्त ह्या सपोर्ट. व्हेज हम्म. वाले कसे, व्हेज आहे ना वर्षाच्या 12 महिने खावचा. नॉनव्हेज कसा आदले आदले महिने येतात, मार्गशीर्ष, श्रावण येतलो, श्रावण गणपतीपर्यंत, नंतर येतलो दसरो, मग नवरात्र. त्यामुळे नॉनव्हेज कसे वाराकच ठरलेले असतात, बुधवार, रविवार, शुक्रवार. त्यातलं शुक्रवार आमचं वगळलेलोच असा, म्हणून नॉनव्हेजच जास्त. माका असं वाटतं व्हेज रेसिपी जास्त बघितले जातात यूट्यूब चॅनलवर व्ह्यूज वाईज. कारण व्हेज कसा नॉनव्हेज खाणारे तसं बघायला गेलं कमी जास्त आहेत ना लोक. हम्म. सगळेच खात नाही, पण व्हेज कसे सर्रास लोक खातात. व्हेजचे आणि आठवडेच जास्त हा, होत. आणि एक आठवड्यातले गोष्ट दिवस. तुमका माहितीये काय, हॉटेलमध्ये पण गेलात की तुमका नॉनव्हेज खूप चांगला गावता, पण व्हेज ह्या म्हणजे मुश्किल असा. हा, हम्म. आम्ही मालवणीने लिहिलं, अरे आम्ही मालवणीवाल्या ताईंचं नावच माझ्या लक्षात येत नाही, सुप्रिया वाटतं. आय मेड एग मसाला इन द मॉर्निंग, नाव आय एम मेकिंग फ्राईड फूड फ्लोर. ओके, म्हणजे हे, अरे यार इंग्लिश कमेंट होतं, थांबा आता हिंदी मराठीत येत आहे. हा, मिया वाईजरावा. दोन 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 हा, मोबाईल आता घेऊ हे कोया बघा हातीत. आता ते पण आपण तुमच्या सोबत वहिनी पण बघता, तर तू कोणाक जर वहिनीशी बोलायचं आहात तर तुम्ही पर्सनली हाय करा. कांदो भाजेपर्यंत म्हटलंय चालू करूया. परब किचन वरतीच होता. हम्म. गेली गेली मराठीत गेली कमेंट. ओके, कुळदाची पिठी, भाजलेला बांगडा एकटीच आहे ना जेवायला, तुम्ही आता चिकन बनवताय ते बघते. हा, वा ओके वा ओके, वा, मस्त. छान आहे रेसिपी, म्हणजे मेन्यू छान आहे. अजून कोणी कोणी काय करतायत ते पण सांगा. सौरभने लिहिलं हाय, कांदो धन्यवाद. उडालो. कांदे उडतात, मोठे मोठे चिरले ना. कोण कोण कुठून बघतायत आणि आपल्या ह्याची तयारी करताय की नाही अमावास्येची, ती पण सांगा. असं म्हणतात ह्यांचं युपी वाल्या त्या साईडचं नॉर्थ वाल्यांचं चालू झालं श्रावण त्यांचं 3 ऑगस्ट. आषाढी एकादशी हा, पासूनच माझ्या वाटे होता वाटतं चालू. नाही नाही, त्यांचं पौर्णिमेपासून चालू होतं, 3 तारखेपासून. पौर्णिमेपासून. पौर्णिमा टू पौर्णिमा, आपलं अमावास्या टू अमावास्या असतो ना, म्हणून 15 तीच दिवसाचं ना, अंतर. पौर्णिमा झाल्यावर पहिले हा एकादशी येतली हा, ना, तेव्हापासून त्यांचं 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस असं काहीतरी असं, तृतीय, चतुर्थी, संकष्टी पासून सुरुवात त्यांची. आता हे बघा इथे आपला ना कांदे व्यवस्थित भाजू आहे. मी हा, अजिबात तेलाचं थेंब नाही घातले, आधी असेच मी भाजते, मग पटकन भाजले जातात. किती पसा कांदो कधी पण सुकोच असं भाजून घ्यायचो, आणि मग त्याच्यात तेल टाकायचं. जसा वाटला आपल्याला आता हे रंग बदलता, नाहीतर आणखीन एक चरचर चरचर आवाज कमी होता, त्याच्यावरनं समजायचं आता तेल घालूक झाला.
तुमका अगदीच भाजणीच्या वड्याची रेसिपी हवी असत तर आपल्या परब किचनवर गेल्या वर्षीच्या लाईव्हवर भरपूर रेसिपी आपले असत वड्याचे. आता बघा सौरभने कमेंट लिहिलंय, सुंदर स्वयंपाक बनवतात ताई, आणि इंग्लिश मध्ये आलंय ब्युटिफुल लेफ्ट हँडेड कुकिंग अँटी. आता जे गरम मसाले आहेत ना ते पण घालून घेते म्हणजे कसे ते भाजले जातील. आता जे वाटीत घेतलंय ना ते आपले मसाले ह्याचे होता कसले आपले वड्यात घालूच आहे ना मेथी ते होत. आता म्हणजे ते वाटी आहेत आणि काढून काय ठेवल्या ना स्नेहान. आता मी तेल घालते कारण कांद्याचा आवाज पूर्ण कमी झाला. आता हे ओला खोबरा असतात तर भाजूक घ्यायचा पण आपण सुक्या खोबरा घेतलो ना ता कसा सुक्या असतात त्यामुळे त्या भाजला जातला आधी कांदो वाईस परतय मग सुक्या खोबरा घालतय. असा सुद्धा झटपट आपला वाटप होऊ शकता. मग ओला खोबरा काता ता भाजा कांद्यासोबत नंतर सुक्या खोबरा वाटा ता भाजा. आणि वाटप जर तुम्ही असं करून ठेवलात ना तर एक आठवडा 10 दिवस तरी रवता या. आणि शक्यतो अशी मटण वगैरे करूच असं चिकन बिकन तर तुम्ही ताजा वाटप करा. जी चव ताज्या वाटपा खा ना काही गडबडीत आपल्या रोजच्या म्हणतात ना त्या काय ठीक आहे करून ठेवा किंवा लाईट जायत असत आमच्यासारखी तर तुम्ही वाटप करूनच ठेवा नाही तर म्हणजे ताज्या वाटपाक रवलं आणि वाटपच नाही. असा होता भरपूर वेळा होता. लाईटीची वाट बघून बघून लाईट येत नाही कांदो धन्यामध्ये पडलो उडी मारल्यान. आता आपण या सुक्या खोबऱ्या ज्यांका वाटप कसा बनवतात ते बघूचा आता तुम्ही बघा थोडं पेशन्स लागता म्हणजे मीडियम गॅसवर पण तुम्ही बघून घ्या. असं आमचा मालवणी वाटप बनवतो आम्ही. याच्यात वाईट हळद घातली ना की या वाटप टिकता. हा हळद घालून शेवटी घालायची जास्त नाही नंतर घालायची कारण नंतर आपण त्या वाटप ना टिकला की आपण त्या भाजतो ना परत तेलात नाहीतर ती हळद पावडर घातली की लगेच पता खराकतली ती तव्यात काय. माकाला तहान लागल्यासारखी झाली. पाणी पितोय वाईस बसो वाईस खवखावाक लागलं. आता ह्या भाजून घेतोय मी. ह्याच तव्यात आपल्या ते मेथी आणि धने बडीशेप ह्या सुद्धा भाजूचा कारण नुसती पिठा घेतली की वडे काय नुसते होते नाही. थंय पाणी चवच नाही ठेवलं लागायची. थंय पाणी ठेवलं आपण कशा गरम वड्याक व्हाया म्हणून आणि थोडासा चिकनवर पण घालायचा म्हणजे काय होता आपल्या चिकनला पण चांगली रशाक्तरी येतात. चिकन वडे ऐकायला छान वाटतं कोंबडी वडे ऐकायला छान वाटतं पण मी आज कोंबडी करते असं कसं बोलणार आज मी चिकन करते किंवा मटण करते असं बोलतात ना. बरोबर. आज मी कोंबडी करते कसं बोलायचं. पण गावात गावठी कोंबडं मारतात हा. हा गावठी असतात. भात शेती उरकलेली असतात ना भात शेतीची कामा. कोणाक गावठी आवडतं आणि कोणाक बॉयलर खाली कमेंट करून सांगा. माका तर गावठी आवडता. सगळ्यांकाच आवडतं गावठी पण काय करणार. गावला तर म्हणायचा दिवसा त्या दिवशी एरे दिवसा भररे पोटा त्यातली गता. गावठी चिकनला आणि गावी खाला तर काय मजा. माझे बाबा मारत होता मजा आता गेले होत सऱ्याच्या गावी आणि गावठी कोंबू मारलेलो हा. कधी गेले झाले काकांनी तुमका हाय सांगताय आठवडं झालो. बरे मस्त आपला वाटप भाजून झालेला. आपला गॅस बारीकच आहे हा. खडे मसाले घातले कांदा भाजून घेतला सुका नंतर खडे मसाले घातले. खडे मसाले घातल्यावर थोडंसं तेल टाकलं आणि मग आपण सुकं खोबरं टाकलं. आता गॅस मी बंद नाही केलंय ह्या थंड होते तोपर्यंत आपण वड्याचा जे भाजायचंय ते भाजून घेऊया. भले भाजणीचे वडे नसले तरी सुद्धा ते का भाजणी थोडीशी घालूकच होईना. तर आपण एका पसरवून ठेवूया हा. आणि ह्या का आपण इथे बघा वड्याचं पीठ होईसर आपण एका मॅरिनेट करतो हा चिकनला. मॅरिनेट शिवाय चव नाही.
आज आपण वेगळा हे केला. हा चला आता हे धने दुसरं चमचो घ्या. असा असं वड्यातच घेतोय झारो बारीकच घ्यायचा कारण तवो आपलं चिक्कार तापलेलो त्यामुळे मी जास्त काय मोठं करत नाही. धने झाले हे बघा लगेच धने परातले केले. आता बडीशेप हे आपल्याला फक्त याचं क्रंचीनेस आणायचं आहे. हा कारण पावसाळ्यात थोडासा दब होता ना सगळ्यात दब होता त्यामुळे भाजूनच घ्यायचा आणि भाजणीच्या वड्यामध्ये भाजूनच घालायचा म्हणजे त्याचा एक खमंगपणा ना तो सुटलो जाता आणि त्याची चव वाढते. आता तडतडाक लागले बघा. जसा जसा गरम होत जाता तसा तडतडाक लागले. गॅस बंद करते आणि मग हे मेथी टाकते कारण मेथी जास्त भाजायची नाही तर ती करपली तर हा. कडू होते ना. हा म्हणून ती बंद गॅस करायची आणि मग ती तवा आपलं चिक्कार गरम आहे मग ती भाजूनच घ्यायची काही ढवळत रवायचा. बघा आपण आज बिना भाजणीचे कोंबडी वडे करतोय हा, झटपट. आणि त्याच्याबरोबर ह्यो आपलं मालवणी चिकनचा रस्सो करतोय आणि त्याच्यासाठी आपण इथे पिठं ठेवलेली आहेत. तुम्ही जाऊ नका, पूर्ण रेसिपी बघा आणि तुम्ही असं बेत बनवा. माका वाटतं तरी रविवारी 1-1.5 बनवा. तास लागतो हा. लागत हमखास लागत. आम्ही कोकणी सुजाता ताई ना गावठी कोंबड्यामध्ये हाडा भरपूर असतात म्हणून माका बॉयलरच आवडतं. होय होय तापण ता मेन कारण याच कारण मी सांगणार होते मेले बघूया कोण सांगता काय. नरम नरम खावचा असता नाहीतरी आता सगळ्यांचे दाताचे प्रॉब्लेम होतात. सविता लिहिते मला पण बॉयलरच आवडतं. नीता लिहिते द्या काय लिहिते आजच काय कळलं नाही तुमचं काय ते. वर्षाने हाय केलं. आवाज येता की नाही तो पण सांगा नाहीतर मग आम्ही बोलत राहतलो तुमका आवाज नाही यायचो. कुठून कुठून बघताय ते पण सांगा. तुमका आमच्या रेसिपी आवडतात व्हेज काय नॉन व्हेज ता पण सांगा हा. मस्त भाजून झालाय हा सुद्धा तवा आपला आपला आता बघा तवा. बाजूच्या हा जो तवा आहे ना भिड्याचा बघा किती चकचकीत आणि ह्याला एकदा तुम्ही असं काय म्हणतात त्याला वळसवला की मग त्याला वर्षानुवर्ष बघूची गरज नाही. पण ही भांडी जपून वापरायची असतात. अशी आपटा आपट नाही करायची नाही तर फुटतात पण ना. हो पडला हातातून की गेला. वाचला तर तुमचा नशीब. गावचा शेण असत तर वाचता लादीवर काही खरा नसता त्याचा. आता आपण थोडस जागा क्लीन करून घेऊया. आता ती वाटपा थंड होत तोपर्यंत मी हा गरम पाणी करून घेते म्हणजे ता वाटूक झाला. गरम पाण्यातच मळायचं ना. होय होय. जर थंड पाण्यात मळलं तर थंड पाण्यात मळलं तर ते वडे नाही येणार. पीठ आपण ठेवणार नाही लगेच करणार. तुमका लगेच ठेवचा पीठ तर तरी पण कोमट पाण्यातच मळा. ती चव नाही येऊची. पीठ फुलता गरम पाण्यात तांदळाचा आणि तुम्ही थंड पाण्यात मळून बघा तर पीठ जास्त फुलत नाही. त्याच्यामुळे गरम पाणीच गरम पाणीच घ्यायचं आणि तरच तुमचे. अरे आज आपण वड्याच्या मशीन मध्ये दाखवणार आहोत ना. मशीन काढूची रवली तर काढतो आम्ही. तुमका आज हातावर थापलेले नाही आमच्याकडे ढँट आज तापून सरप्राईज तुम्ही बघत राहा ती कुठली मशीन आम्ही बोलतोय ती. आणि तुम्ही खाली कमेंट करून सांगा हा तुमचा आवडता काय बेत आहे. मस्त कुरकुरीत भाजून झाला कुरकुरीत. बघा आता झालं असेल थंड कारण आपण चमचो तर लय गरम आहे अजून तरी पसरवून ठेवलेला ना. आता काय आपल्याला पाणी गरम वड्याची मशीन बघते मी काढता येते काय. जर तुमका रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचे आपापले सजेशन द्या की तुमका काय आवडता काय नाही आवडणार. एक खायचा भांडा आता काय आता त्याच्यावर येतला खायचा भांडा येतास काय वापरता काय येतला तुम्ही सांगा तुमच्याकडे ही भांडी असत की नाही. अरे बापरे आवाज होतोय. आवाज येलो भांडा येता बाहेर मी येते आवाज करता. नाही ते कसं भिड्याची म्हणजे ही सगळी भांडी व्यवस्थित ठेवावी लागतात ना त्याच्यामुळे वाईज आवाज होतो नो. बघू दे बाबा हैसर जाणता नाही तर भांडा आहे पण त्या भांड्यांच्या मध्ये अडकला. मग अशी पाणी ठेवू काय आता म्हणजे आता थांबाक झाला नसता. तोपर्यंत वाटप आपला थंड झाला. मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतो. त्याचा पहिला वाटप वाटूया आणि मग तो मिक्सर सुकट ठेवूया आणि मग धणे वाटूया. पुसून तरी घेऊकच वया तो.
इला बाबा, भांडा इला. पण हा ह्याचा भांड्याचा होता ना याचा, त्याच्यातच मी आता काढला. सगळ्यांनी डोळे बंद करा. हा, डोळे बंद करा. कोणाकोणाबरोबर बघू बंद द्या. करा. लपाछपी. असे लहान मुलांचे गेम खेळतात ना, तसं झालं हम्म. आता. डोळे बंद करा आणि सांगा. वड्याचा भांडा तुमच्याकडे असला तरी पटापट सांगा, आणि ज्याका वह्या असतात त्यांनी पण पटापट कमेंट करून सांगा. आम्ही लिंक देतो हा. हम्म. आम्ही विकत नाही हा, नाहीतर तुम्ही आमच्याकडे येशाल. नाही नाही. हे बघा, ही ना वडे थापूची मशीन आहे. याच्यावर चपाती पण थापू शकता किंवा पुरी पण थापू शकता. पुरी चपाती, हा. परत तुमका आपले मोदकचा पण जे का पारी हा. करूचो कंटाळो ती पण ते करू पण तुम्ही शकता. ऑर्डर वगैरे घेत असाल ना, हा. तर मोदकाची पारी वगैरे ऑर्डरचे तुम्ही वडे वगैरे पुऱ्या बिऱ्या करत असाल ना, तर ही मशीन अशी एकट्यानं असं केला की झटकीपट होतात. मग किती पण तुम्ही थापूची टेन्शन नाही. जसं वहिनीने सांगितलं ना, असे थापून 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 हात असे वळा घेतात. कधी कुणाकडे 5 परतावण असतात किंवा कधी कुणाकडे पूजा असतात, तेव्हा वडे पुरी भरपूर करूचे लागतात ना. आता ही मशीन वाईज धुवून आणते हा 1.5 तोपर्यंत. किलोचे वडे, हा. 1 किलोच्या मध्ये 40 वडे होतं. ते 40 वडे करेपर्यंत ठीक असतात. त्याच्यानंतर प्रमाण वाढला तर हाती चमकती म्हणतात ना, माझी तर अक्षरशः वडी अशी ही नस फुगता. मागच्या वेळेस बघितलेली अशी फुगलेली. तुमका ही मशीन आवडली की नाही? आणि मला वाटतं बहुतेक जणांकडे आजकाल असताच हा. होय, आपल्या मालवणी लोकांकडे हा. असता, कारण मालवणी माणसं आणि मालवणी वडे. मग ते वयच. श्रावणात कित्या आपल्या गटारीत कित्या वयच वय असतात. तुम्ही वडे. खाली कमेंट करून सांगा, ही मशीन तुम्ही पहिल्यांदा बघितलात काय? पहिल्यांदा तर नाही बघितली असेल नक्की, कारण हे मशीन वापरून आता बरेच दिवस झाले. मी वाईज हात बीत धुवून घेते. झाला काय पाणी तापून? पाणी तापता तू वाटप के वाटून, म्हणजे आपल्या ही धन्याची ही पूड तोपर्यंत वाटू मी का. वाटप वाटतंय. आज पाणी तापाक वेळ किती लागता? नवीन गॅस लावलाय ना, म्हणून असं सिलेंडर नवीन लावलाय ना. सिलेंडर नवीन लावला की ती जास्त लवकर संपत्ती लोक धो धो अरे, पेटा. पेटतोय ना व्यवस्थित? पेटता हा. सरळ मग तो तर आज स्लो का पेटतोय? काय माहिती, तो गारटलो. मी पण त्या बाहेर ठेवले सिलेंडर. यांका म्हणाले सिलेंडर, हा आता पाणी मस्त उकळला. वापून बघितल्या बरोबर लगेच कोडी दणदणीत. तांदळाचं पीठ घेतलंय मी. तुम्ही तुमच्याकडे ज्वारी भाकरीचा पीठ असत ना, ता तरी तांदळाच्या पिठात घातलास तरी चालत. अगदीच ताण आहे तर रवो घाला. रवो पण नाही घालूचं असं तर आपला 1 मूठ किंवा 2 मूठ, पाव किलोच्या आसपास जर तांदळाचा पीठ असत तर 2 मूठ असे गव्हाचं पीठ घाला. त्याने ही वडे छान होतात. आता वाईच तयारी करून मदत केलंय, कॅमेरा असं स्टँडवर ठेवून. तरी पण तुम्ही असाच ऑनलाईन, त्याच्याबद्दल धन्यवाद. चला आता पाणी बघूया कितपत उकळावं ना. चांगला रटामटा उकळला. मी गॅस बंद दाखवा. केलं. या बघा, ह्या बघा. एवढं अजून कड येताच आहे का, गॅस बंद केले तरी. मीठ घालून घेतलंय. आणि हा आपला गव्हाचा पीठ. गव्हाचा पीठ जास्त घातलास तर तुमचे वडे नरम होतले. त्यामुळे मी सांगते त्या अंदाजाने घाला. पाव किलो जर तांदळाचा पीठ घेतलास, 1 किंवा 2 मूठ तुम्ही गव्हाचा पीठ घाला, जास्त नाही. म्हणजे मूठ म्हणजे एवढाच आहे बघा, 1 मूठ आणि अरे ही रे, 2 मूठ. आता हे वाटप लावलं तर हे सुक हा तेच ना, ते लावायचंच लक्षात आहे. नाही आलं. हा, आता ते मिक्सर आता पुसावा लागेल. अरे रे, आता थांबायचं लागतं. वड्याचं पीठ मग कसं मळणार? हम्म. खलबत्त्यात कुटूया. बघ होतात काय, चाळणीन मग चाळून गावात घाला. बघितला ती तसा पण होता. ती पण होता एक प्रोसिजर. कारण आता ह्यो सगळ्यात छोटोच हे लावलं ना आपण, मिक्सर. मोठं लावलं असतं तर वाईट दुसरं मिक्सरचा भांडा वापरून गावला असता. तुमका वड्यात हळद वाई असत, हळद सुद्धा घाला. मी आज घालते. कधी कधी मी नाही घालत, कारण माका ते वडे शेकतात ना बदामी कलरचे, ते माका खूप आवडतं. तुमकाच ही रेसिपी आवडत असत मालवणी कोंबडी वड्याची, तर पटकन स्क्रीनवर डबल टॅप करा. अगदीच तुमच्याकडे नाही अख्खे धणे नाही, आता धना पावडर जिरा पावडर असत तरी घातली तरी चालत. मेथी नाही घातलात हरकत नाही. आता ते धनेने जिरा व्हायत पटकन, मेथीची जरा ही म्हणून भाजून घेतला की होता. माझ्या लक्षात नाही ना मगाशी.
तुमचं तसा वड्याची मशीन दाखवता दाखवता आनंद झालो. मग ते वाटप पहिला वाटला गेला, पण वाटप पण मिक्सर ओलच होतो. आला लसूण वाटलेला आता गरम मसाल्याचा आणि आला लसूणच्या ह्याच्यात वाटला ना, त्यामुळे सुगंध भारी येता. असाच भाजवा मालवणी वाटप. कालच मी ना हे बघत होते, पाटा वरवंटा घेऊचो. घेऊचो हा म्हणजे परब किचन मध्ये पारंपरिक पाटा वरवंटावरचं जेवण. पण नंतर लक्षात दिला की बाबा त्याला 6-6 महिन्यात टाकी घालूची लागता. आता टाकी घालणं म्हणजे काय तर खाली टाकीवाले पहिले दारात यायचे, हा. आता कोण येता? हा ते लक्षात आल्यावर गप रवलंय मी. आता असं सांगतो पुढचा. आता टाकी घालूची म्हणजे बैठ्या काय ते जाळीची सांग. मजा होती ना, पाट्यात टाकी. तर मग त्याच्यावर काय भरपूर असतो, पाठवता दाखवलं असतो असा सासूचो हा, पण तो नाला सोपाऱ्याच्या गॅलरीत हा. वाट बघता तो. वाट बघता मग कधी कोण बाहेर काढता असा झाला. म्हणजे त्याला दाखवलं असतो कसं पाटो वापरायचं. ही पारंपरिक भांडी वापरून जागा वही ती पण अशी तो पण दगडाचो असतात, ती पण अशी बाळगूक वही आपल्या जपूक वही अरे लहान वा. मुलासारखे. हे बघा तुमच्याशी बोलता बोलता एवढं हा. बारीक तर केलंय. झालाय चटका हे बघा. आणि हिलो सुगंध इलो. हा कोणा गावात दिलं तो पण सांगा. खलबत्त्यात दाखवला असता तुमका, पण आता मोठ्यावर कसा जोर पडता, एकच मार्बल आहे ना, मग त्यामुळे ती खाली घेऊची लागतात. आता हे मी घेते चाळून. रेसिपी थोडीशी तृप्तीचा एक प्रश्न आहे की ताई आमचं वड्याचं पीठ पातळ होतं, कशामुळे होत असेल? तुम्ही लय आधी मळून ठेवलं तर ते पातळ होतं, त्याला येणं म्हणतात, फर्मेट होतं ते पीठ. तुम्ही लय आधी मळून ठेवू नका. तुम्हाला जेव्हा वडे करायचे असतील हा अजून बघते. गरम पाण्याचं मळत असाल तर ठीक आहे. तरी आली आहे भरपूर. ही बघा दिसता गमली तर सांगा, आता पेट पडला असता. बस झाली गो. बस झाली. ताप थांबा कशात एकदा केलंय, अजून एकदा घालून तर बघा आपल्या ह्याच्यात घालूया ना मालवणीच्या वड्यात. नंतर ना. हा येत ना वापरू. आता जो येत त्यात घाल, ते कुठलंच तेवढं घाल. हा बघा जहाँ प्रॉब्लम है वहाँ वास. सॉल्यूशन भी है, सिर्फ ढूंढना आना चाहिए. आणि त्यावेळेस सुचूक पण वया. सूचना महत्वाचा मेन. आता हा आणि वस्तू पण मेन महत्वाची आहे असा म्हणून ठीक आहे. हिला खाली वाकल्याबरोबर वणणी खाली इली हातीवर. लगेच चाळण काढून घेतलंय. हा आम्ही हे बघा. मालवणी सुजाताताई म्हणतात की आम्ही जातो ना 5 परताना वडे आणि विळी घेऊन जातो. बरोबर सगळ्यांकडे एकच मशीन असतं ना, तर आजूबाजूवाले सगळे घेऊन जातात. वेळी गावची म्हणजे मजा ह्याचा गो खोबरा बिबरा कातू. कितू. गावची मजाच वेगळी. मीठ घातलात का घातलंय पिठात? हा ना? घातलंय घातलंय नाही नाही, घातलंय मी फक्त पहिलं आठवण करते, तिकडे दिसला ना. हा. आता थोडा थोडा पाणी घालूया. जयश्री विजय तुम्ही दोघी बहिणी आहात का? नाही नाही, आम्ही सख्या जावा आहोत. ही मोठी जाऊ, मी छोटी जाऊ. आता जिने कॅमेरा पकडलाय ती छोटी आणि ज्या बोलतायत आणि दाखवतायत त्या मोठ्या. पीठ आता देवरानी जेठानी. हा आपला चिकन आता काय फक्त फोडणीला घालायचंय, त्यामुळे पीठ काय आधी मळून ठेवते मी, म्हणजे काय जास्त वेळ आता लागणार नाही. मगाशी जसं त्यांनी सांगितलं ना, जर तुमका रेडीमेड वड्याचं पीठ आणलं तर त्याच्यावर लिहून दिलेलं असतं की किती तास आधी आणि कसं पीठ मळून ठेवायचं. त्याच्यात जास्तीत सुद्धा जास्त गरम पाणी. अर्धा तासच. हा हा. गरम पाणी जास्तीत जास्त अर्धा तासच मळून ठेवायचं आणि त्याच्यानंतर लगेच वडे करायचे, नाही तर ते पीठ पातळ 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 होत जातं. मग काही केल्या त्याचे वडे थापता येत नाही. एकदा असंच झालेलं माझ्याकडनं. त्याच्यात मी मग आपला पीठ घालून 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 तरी पण जेवढा तुम्ही घालशाल सुका पीठ तेवढा पातळ होता हा असा. भार्गव होता लहान, मी आपला पीठ मळून ठेवलंय. म्हणलं गव्हाचं चल. पीठ घातलं तर नरम होतात मग ती मजा येत नाही हो. सगळं आपला आता मिठाचा अंदाज, आता धने बडीशेप वगैरे भाजून घातलेली मेथी तो पण बघा सुगंध छान येलो जसा गरम पाणी गेला ना. हे बघा मी थोडाच पाणी आधी घातलंय आणि ह्या करून घेतलंय. आता परत घालते मी. म्हणून पाणी स्वतःच्याच हाताने घालायचं, जो पीठ मळतो दुसऱ्याने नाही. अंदाज आपण घेत घालायचो, नाही तर दुसऱ्याने घातलं की भस्कन घातला जाता. तुम्ही असा घाला चारी बाजूने, म्हणजे कळतं आपल्याक.
तुमची झाली की नाही? कोण कोण आता रविवारची सुट्टी नसता, कोणाक बुधवारची सुट्टी नसता, ती पण सांगा. केलास की नाही कोंबडी वडे? आषाढातली पार्टी, मांसाहारी पार्टी. आता मी विचार करतोय, जे आता व्हेज खातात ती कशी पार्टी करत असतील? पनीर टिक्का, मशरूम, नाहीतर आपले सोयाबीन. व्हेज कोल्हापुरी, सोयाबीन. सोयाबीन. आता पनीर तर सोयाबीनच खाऊचे आहेत पनीर श्रावणात. तर असाच ना हो. हो. नाहीतर आणि मसूरची भाजी. मसूरची भाजी आणि म्हणतात काय मच्छीच्या साऱ्याच्या जागी टोमॅटोचा सार. मस्त. हे सगळे रेसिपी आपल्या परब किचनवर असतात. केळ्याचं फ्राय, हा, कापा, सुरणाची कापा, कापा. बटाट्याची कापा. काय नाही आता हो, व्हेज आणि चमच्यानेच बघा नॉनव्हेज. आपला पीठ इथे 50% मळून झालेला असा. पण हे गरम आहे हा. हा, खूप गरम आहे कारण पाणी चांगलं कडक घेतलेलं मी करून. तेवढे तुमचे वडे छान मऊ आणि फुगीर होतात, फुगलेले होतात. हे असा करून ठेवलास ना तरी बसा. आता मी हात धुते आणि आपल्या चिकन कोंड्यात घालते. मग मळून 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 घे. तृप्ती लिहिते आमचं असंच होतं. हो वाटतं तुम्ही जास्त वेळ पीठ मळून ठेवत असाल ना. आता नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा की तुम्ही जे वड्याचं पीठ रेडीमेड आणत असाल ना त्याच्यावरची इन्स्ट्रक्शन फॉलो करा. आणि पाणीचा हात कमीच घ्या. पाणी थोडं कमीच घाला तुम्ही त्यात. आता आपण वाईज साफसफाई करून घेऊया. तुमका दिसा तवा नको. अजून गरम आहे. बिड्याचो आहे ना तो. जेवढं तापाक वेळ लागतं तेवढं थंड होऊ पण लागतं ना. आज आपण करतोय हे मालवणी झटपट होणारे कोंबडी वडे आणि त्याच्याबरोबर झणझणीत असा कोंबडीचा रस्सो. आता कोंबडीचंच बोलतोय मी. कोंबडी कोंबडी चिकन वडे. चला सगळं आता फोडणीसाठी आता ह्याच्यावर जर तरी होईल तर तुम्ही बघत राहा की तरी कशी आणू होईल. त्याच्यासाठी वहिनीने काहीतरी राखून ठेवलंय हे मला असं जाणवलं म्हणून म्हटलं चला आता त्यांना तरी मी आणते. राखलंय तर त्यांना झाकण ठेवलं. हा म्हणजे ना थंड होऊ नये ना म्हणा. मला वाटलंच की हे काहीतरी त्याचा उपयोग असंच होतो लो. आणि आपलं गावठी चिकन शिजायला वेळ लागतो. तसं बॉयलर म्हणतात ना लगेच शिजतं. पटकन. आता त्या कोंबड्यावर पण त्या सरोजनी मागे टिप दिलेल्या देव होती 1 किलो 200 ग्राम 200 ग्राम की 20. नाही 1 किलो 200 ग्राम पेक्षा कमी. त्याच्या वर कोंबडा घेऊ नका हा. अख्ख्या कोंबडाच घ्यावा कारण तुमका कसा खाणार आहे. मग त्या कोंबडा ज्युसी होता की नाही. हा होता ज्युसी होता बघा. आणि त्याची जी खाऊची मजा आहे ना ती बाकी अशी नाही. तुम्ही असंच काय म्हणतात ते काय जण म्हणतात माका मॉप दी मग वजनाक मोठावाला कोंबडा घेतात 1.5-2 किलो. अजून असतं. हा आता जून असतं मग त्याची ती मजा नाही. आता तुम्ही गावठी पण कोंबडा बघा ना कोवळा असतात तर पटकन शिजताला. ही जास्त टीप वेळ लक्षात नाही. ठेवा. घेऊचे असतात तर 1 किलो 200 ग्राम च्या खाली. एकदम पण पोर घेऊ नका. 1 किलो 200 नाही ग्राम 800 ग्राम 200 ग्राम आणि दोघाच असेल तर तो तसा कोणी घेतला नसता तर अर्धा किलो त्यातला घ्यावा. आम्ही पीठ घरात तयार करतो पण त्या पिठाला पाणी खूप लागतं मळायला. आम्ही परत शेवटी पातळ होतं. आता तुम्ही जास्त पाणी घालत असाल कारण आमचं पीठ बघा आम्ही असं घातलंय. तुम्ही ह्या वेळेला थोडं कमी पाणी वापरून बघा आणि कडक पाणी वापरा. अंदाज घेऊन वापरा पीठ मळताना. शाकाहारींसाठी आम्ही मेनू घेऊन येऊ ना काय नाही नक्कीच घेऊन येऊ. स्टेट येईल. मग असे आम्ही म्हटलं ना पनीरचं. तुम्ही पण काय सुचत असाल शाकाहारी तर तुम्ही सांगा. हा कारण माका प्रश्न पडलो आता शाकाहारी आता आपण नॉनव्हेज करतो कोंबडी वडे. पण जर आता जो शाकाहारी असतात किंवा जो बनलो असतात नवो तो बिचारो काय करेल. त्याच्यासाठी आपण शाकाहारी एक रेसिपी घेऊन येऊया. हा आपला मी कढीपत्तो घातलाय. कांदो नाही आणि टोमॅटो पण नाही. बघा कढीपत्तो त्याच्यानंतर आपला वाटप होता आता गरम मसाल्यातला ता घातले. हे आपलं मालवणी मसाला. अरे काय जण पहिलं चिकन शिजवून घेतात नंतर हे पण घालतात. ही सुद्धा पद्धत आहे ती सुद्धा पद्धत आहे. काय जण नुसता कांदो आणि हे घालून चिकन शिजवून घेतात. काय जण ती फ्राय पण करून घेतात चिकन वय ना गो. हा चिकन फ्राय ते पण छान लागतं. अशोकने लिहिलं मासवडी बनवू शकता तुम्ही.
चांगला आयटम आहे. वाटणात काय काय घातलं त्याच्यासाठी तुमचा परत आमचा मालवणी वाटपाची रेसिपी आहा. तरी ती पण हा कांदा, सांगा. खोबरा, आला, लसूण, मिरची पेस्ट जे होतं ते आम्ही त्याच भांड्यात वाटलं. कांदा भाजून घेतला. त्याच्यानंतर खडे गरम मसाले जे आहेत ते भाजून घेतले. कोथिंबीर घालते. वाटपात अशी कोथिंबीर भाजून घातली की छान सुगंध येतो. असं आपण मालवणी वाटप करून घेतलं. आम्ही हां. ह्या वेळेला फक्त सुकं खोबरं वापरलं. तुम्ही सुकं थोडं आणि ओलं ओलं थोडं थोडं वापरू घालू शकता. शकता. आणि हे बघा आता याका ना असा चांगला तेल सुटेपर्यंत परतूय हा मसाला. तरच या चिकनची चव येते. नाही तर तुम्ही म्हणतात पटकन फोडणीत घातलं विषय संपवलं नाही. बघा आता तरी किती मिनिटं ते तुम्ही सांगा कमेंट करून. हां. आता 3 मिनिटं झालेली आहे. हे 4था मिनिट चालू झालं. तसं आपण भाजूनच घेतलेलं होतं वाटप, तरी सुद्धा हे मसाल्यात चांगलं भाजायलाच पाहिजे. आता हे कढई सोडायला लागलंय. मगाशी चिटकलं होतं. आता चमच्यात पण सोडू पया. जसं कढई सोडता तसं. आणि चमचो काही गरम नाही. मी इथपर्यंत पकडलंय. हो बघा किती जवळ. तुमका जर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही कोणती पद्धत वापरता सांगा. आधी तुम्ही कांद्यावर चिकन घालून या करतास परतवतास की आधी वाटप घालून परतवतास? आमचो ह्यो असो मसाल्याचो डब्बो हा. ह्यो इझी पडता असो डब्बो हा. हो. एक एक किचन मधल्या वस्तू आम्ही तुमका एकदा दाखवतलो. ह्यो जरा फोडणी बिडणी घालून जरा शोधाशोध करूची गरज नाही लागणार. त्याका वाईट पीठ लागला आता. नंतर स्वच्छ करूया. झाकून ठेवूया म्हणजे मसाल्याचं हे. हळद घातलेले वाईट ना. हा. बघा परत वाटप एकदम सुक्या झाला. आता तरी परतत आहे तरी सुद्धा जरा जरासा म्हणतात ना डसाक लागला. खरागला नाही हा, पण कढईत डसाक लागला. एका हातीनच डसता किती आता तय जाग लागता की काय. काहीतरी त्या गॅस बरोबर गडबड होता हा. आता तर मी बघा सांगता शेगडी माका नवीन घे. हे बघा असा होऊ पया मस्त ना. बघा एकटे होता की नाही म्हणजे चमचो पण सोडता आणि कढई पण. जसं आपण पाट्यावर गोळं करतो ना तसं हे गोळं झालं. यो बघा असो. ह्यात जर असा भाजून ठेवलास आणि घाई गडबडीत तुम्ही घातलास भाजी कुसळीत कशात तर पटकन होईल म्हणजे तुमचा वेळ थंय वाचलो. वाटण काय आहे मगाशी आम्ही सांगला. तरी पण तुमका जर परत ही रेसिपी संपतली ना तेव्हा तुम्ही बघा मालवणी वाटणार. आम्ही सुका खोबरा घेतला, कांदा, लसूण, खडे आलं, त्याच्यानंतर मसाले खडे मसाले घेतले आणि ते सगळे चांगलं भाजून घेतलं आणि त्याला थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला लावून घेतलं. असं वाटण आपलं मालवणी वाटण आपण बनवलं. आणि नंतर ते जेव्हा थंड झालं तेव्हा ते वाटून आपण आता फोडणीला घालतोय. पण बघा आम्ही तेलात चांगलं परतून 5-10 घ्या. मिनिटं परतवून घेतलं हा वाटण. वाटपच परतवून घ्या कारण नंतरचे दुपारी जी मटण खातात ना म्हणजे बाबा सांगायचे त्यांना एवढी चव लागत नाही. पण जेव्हा ते मसाले मुरतात बुतूर हा त्याका रात्री संध्याकाळी जो खाता त्याका भारी चव लागता. कामावर न इल्यावर बाबा म्हणायचे तुका चांगला लागतला म्हणजे म्हणजे तुम्ही दुपारी खाला तर वाया गेला मग आता जेवा माझ्या बरोबर. ते मुरत ना हम्म. म्हणजे मॅरिनेट होता चांगला. हा. आपल्या या अर्धा किलो चिकन हा पण ते मोठे मोठे पीस आहेत. कारण बारीक बारीक केलं ना चिकन या बॉयलर विरघळल्यासारखा होता. हे झालं तुमचं सुकं चिकन आहे. मीठ टाका वरतून पाणी ठेवा हा आणि तुमचं हे सुकं चिकन. पण आपल्याला पाणी घालायचंय पण एवढ्यात नाही. मी आता सगळं ते मिक्सरच्या भांड्याला जे आपलं वाटण वगैरे लागलंय ते सगळं घेणार आहे. अनिल चमचोभरच गवसलीचे जास्त नाही हा. आता म्हणशाल तर आपण आता बाजूचा रावला. कोंबडी वडे चुलीवरचेच बरे लागतात. होय होय चिकनचा तर. रस्तो पण कोंबडी चिकन वर चुलीवरच बरं लागतं. गावचं पाणी आणायचं एक बॉटल आणि करायचं त्याच्यात. रुपाली लिहिता परबानू तुमची रेसिपी भारीच असता. मस्तच लागता. होय कधीतरी या मग खाऊ. अलका लिहिता वड्याचं पीठ कसे किलो आहे. आम्ही काय वड्याचं पीठ विकत नाही ताई. त्याच्यामुळे आता काय मी तुमका सांगणार नाही कसा किलोता. सॉरी. आता मी पाणी तसं गरमच विकतचं वापरलंय. किती 380-400 रुपये किलो असतं ना. असत असत हा ना. असत. आम्ही जसं काय कधी जसं तुमच्या घालण्यावर हम्म. तांदूळ आता तुम्ही रेशनचे वापरतास. कोण कोण असे साधे रेशनचे नाही गावत तर भारीतले घेतात. कणीस तुमची आता 40-45 रुपये किलो आहे. 50 रुपये पण पोचली आहे कणी. हा. कणी सुद्धा वापरतात जी म्हणजे त्याच्यामध्ये दुकानात 400 विकत रुपये वगैरे भेटा. किलो असेल. त्याच्यामध्ये हा. जर तुम्ही हे गरम जसं धने जिरे वगैरे वाटून घातलात तर त्याचं होईल. ज्वारी घालतात. तुम्ही वड्याची संपूर्ण रेसिपी बघा त्याच्यामध्ये नाही तुम्हाला नाही, ते कळेल. किंमत हा विचारतोय. किंमत तेवढीच येणार आहे पण तुमच्या भावावर आहे. आता वाढले भाव आहेत.
त्यामुळे मला वाटत नाही, जसं आता देण्यावर पण आहे पिठाच्या, ज्यांनी ज्यांनी जसा मी सांगितलं ना तांदूळ वापरेल तसा. तुम्ही खाली कमेंट करून सांगा, जर कोणी वड्याचं पीठ विकत घेतलं असेल तर किती रुपये किलो आहे? हा, कोणी घेतलं असेल तर सांगा. शीतलने नेलं ताई कुठे राहता? आम्ही विरार. वैशालीने नेलं तेल कमी झालं असं तिचं म्हणणं आहे. तेल कमी झालं, एकच हम्म. पळी तेल घातलंय. तवंग येण्यासाठी मी काय ते घातलं, गरम पाणी. आता बघू, आता आपलं वाटप तर झालेलं आहे घालून, आता ह्याच्यावर ठेवूया आपण. अजून पाणी लागतं. सरोजने तापवल्या ना पिऊ पाणी. आणि ह्याच्यामध्ये खडे मसाले असल्यामुळे ह्याचं ना लालसर कमपणा कमी येतो हा. पण तवंग येतलो सुट्टा बघा. आता हे याच्यावर बघा. झाकण ठेवा एक. मानसी आता- लिहिते खरंच बाबा बोलतात ते बरोबर आहे, सकाळी मटण केलेलं संध्याकाळी चविष्ट लागतं. सविता बोलते हाय. शीतल यादव हाय बोलते हाय. हे बघा, नका कड पटकन आहे तुला, आपलं फास्ट गॅस हा. तरी पण आता झाकण ठेवू पया वरसून. जसं जसं एक एक गोष्ट झाली तसं तसं रिकामी करूया, कारण वड्यांका जागा जास्त लागतली ना. वडे जागा लागतली. तर मी तोपर्यंत तरी यंदा कमी आहे, भांड्याक लागतली. भांड्याक पिशवी हा की डायरेक्ट घालू त्याच्या? नाही पिशवीच ताटात लागतली वाईस ना. पाणी घेतलंय मी. त्याका काय काय लोक पिशवी बांधानच ठेवतात. पण त्याच्यावर मग जीव जंतू नाही होणार का? नाही, तेल तेल लावून बांधण हा, ठेवतात मग ती नंतर आणि फेकून धुतून देत एक असतील. पिशवी घालतात असा. नाही हो, पण फेकून द्यावी लागत असेल हा, ना ती तर शेवटी. लागतात, वापरलेली नाही, दुसरी पिशवी. ओलावा लागतो हा, ना, तेलाची ओलाव्यामध्ये वापरलेली बुरशी पिशवी तयार तुम्ही ठेवूच नका. पावसाळ्यात तर अजिबातच नको. होते. बुरशी तुझ्या आज तयार गॅसला होते. काय झालं, इथं पेटलाच नाही गो चढवा. त्याच्यात पाणी गेला वाटतं, दूध होतंय ना. हो वाटतं पाणी गेलं आज. ह्याच्यावर पेटवा. म्हणजे हे तेल तापात, मग अशी पाणी तापेपर्यंत आपण काय ठेवलं. लफडा झाला काहीतरी आज, लफडा हे पेटतंय. पाऊस काहीतरी येलो, आज- पाऊस नाही हो, गॅसवर. मी वाटतं मगाशी धूत होती तेव्हा पाणी हा. गेलं. ते सतत हे गॅस साफ करून पण होत आहे माझ्या शेगडीचं. आता नवीन शेगडी घेऊचे दिवस इले वाटतं, पण थोडे दिवस रवाने बाबा, तू चांगला राव. हे बघा आता इथे दिसत पण नाही. इथे काय केलं, हे कशाला ठेवलंय? ते आपल्याला ते गरम पाणी आहे, ते काईल ठेवची आता. ओके, मी त्याच्या खाली ठेवला नाही तापलं नशीब. काईल म्हटले तेल तापाक वेळ लागता ना असा. रवात ना, आता हे का थंय टाक. तेच करू चला. धक्को लागत आपलो. नाही जमत आता, तुमका तसंच करू चला. बघा आता तुमका आणि ही जमतं भांडी काय. तापून घेऊ कोई आता आधी. चांगली तापवल्यावरच तेल ओतायचा. सविता म्हणते गरम पाणी टाका. आम्ही गरम पाणीच टाकलं. मगाशी पीठ मळायला जे घेतलं ना. शिल्पा लिहिते वी आर ऑल्सो मालवणी. शीतल लिहिते वेअर इज युअर विलेज कुडा. आमचं विलेज कणकवली नाही, मालवण गावला, श्रावण गावात हा. थोडासा पाणी जास्त झाला. बघा बरोबर. आमचा पण पीठ आज पातळ झाला. थोडासा पाणी जास्त झाला. आता ह्याच्यात तुम्ही गव्हाचं पीठ नाही, तांदळाचं पीठ घालू पया. असा तर हात दे. बघा आज तुम्ही जी हा. कमेंट केली ना, त्याचं त्याचं उत्तर तुमका हा. पाण्याचं स्वतःच- प्रमाण असतं जास्त, त्यावर आहे. स्वतःच उत्तर दिल्यान परब किचनने, प्रॅक्टिकल सकट. आता वडे भरपूर होतले, पण तुम्ही तांदळाचं पीठ वापरा, नाही तर वडे नरम पडतले. गंमत झाली गव्हाचं पीठ. आता. होता है ना, जसा तुमच्या सोबत जाता तसा आम्ही पण अगदी आमच्या काय सोबत- एक्सपर्ट नाही. हा, आमच्या सोबत होता, पण इलाज असता त्याच्यावर आपल्याकडे. पण ह्याच्यामधनं टिप्स मिळतात ना. हा, आणि शिकाक पण गावतात. आता त्याच्यात तेल सोडू की हा, सोड कढई? ना, सोड. कारण पीठ हा काय ठेवचा नाही हा. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही तांदळाचं पीठ वापरा. मळून ठेवलेला असत ना तर तुमचं नाही होत. आता ह्या मी मळलंयच नव्हतंय, त्यामुळे काय झाला, ह्या बघा घट्ट होक लागला. दाखवते तर आता तेल वतता. आमचे आज कॅमेरा धरणारे नाहीत ना, गेले कामावर. बुधवारची गावनच नाही, रविवारची गावतात आपले. त्याच्यामुळे आमचं मॅनेज करूच असतं सगळं सामान, भंडारा. गंमत असता. लाईव्ह करताना, एडिट करताना असं कट करू शकतो ना. कुणा कुणाला आवडतं, कुणा कुणाला नाही आवडत.
शूट करताना आपण कट करू शकतो हा. नैसर्गिक काय कट नाही करू शकत स्टँड वर ठेवचा लागता पण ठीक आहे चला आता बघा आमचं पीठ कुठे गेलं त्या ताई तृप्ती होत्या त्या ज्यांचं पीठ पातळ होतं बघा त्याच्यात तुमचं पीठ तिथल्या लगेच झालं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ ऍड करा, म्हणजे थापायला आले पाहिजेत हा तसे. आता हे झालं माझं आज प्रथमच झालं वय ना सरोज. नाही तर माझं पीठ मी लगेच मळते ना लगेच इला बघा त्याका राग इलो म्हणता आज मी पातळच होतंय माका मळल्यान नाही गरम गरम असते वेळ. तसाच ठेवून दिला बाजूक आणि कोंबड्याकडे गेल्या बघा आणि थोडस किचन मध्ये थोडा मेस होतो हा. हा. कारण पीठ आहे हे आहे ते आहे. तरी आम्ही क्लीननेस साफसफाई ठेवतो. बापरे कॅमेरा हल्लो नवऱ्याचा मेसेज नाही आलो म्हणजे पावलो. थंय ठेव स्टँड वर. आता ते चिकन झाला का बघा. आज खूप जण मस्त मस्त कमेंट करतात तुम्ही अशीच कमेंट करत राहा मग आमका रेसिपी दाखव बरा वाटतं तुमचे कमेंट नाही आले की वाटतं अरे कोणच नाही लाईव्ह वर तसे असत हा सगळ्यांनी आपापलं जेवण बिवण करून लाईव्ह इली वाटतं. धन्यवाद. तेल तापलेलं आहे वाईट गॅस बारीक करू. हा ती बारीकच आहे ना ती बारीकच कर. विशाखा मगाशी पाणी तापूक वेळ लागता म्हणून म्हटले तेल तापूया तर पिठात हात घातले तर पिठात देण घालून ठेवल्या. भिड्याची कढई कितीला घेतली तुमका वही असत तर आम्ही लिंक देतो तुम्ही तिथून मागवा. आम्ही तुम्हाला भिड्याचं एक दिवस व्हिडिओ करून सांगतो किंमत आणि आम्ही कुठून घेतली ती. अजून कुठले कुडाळला नाही आमचं गाव मालवणात हा. ध्रुवीने लिहिलं हाय ताई आम्ही विरारवरून बघतो आम्ही पण विरारवरून लाईव्ह आहोत. शीतलने लिहिलं भिडाचे कढईत वडे चांगले लागतात. हो भिड्याची कढई सगळं जेवणच छान होतं ताई. तळणीचे तुम्ही प्रकार त्यातच करून घेऊ शकता. आता चिकन बघूया का. हा कारण रट्टा मट्टा आवाज येता बघा तुमका पण आवाज इलो की नाही तो कमेंट करून सांगा. इलो म्हणून काय अगो भानशिरा ता बघा वर आवाज इलो की नाही तो कमेंट करून सांगा. आणि वरती बघा पाणी ठेवले आणि गॅस पूर्ण मोठी असा बाजूक तुम्ही तुम्ही पाणीच नाही ठेवलास तर तुमचा खाली काय होतला चिकन दस्तला. सुगंध छान येलो आपल्या गरम मसाल्याचा बघा शिजलेला गमता की नाही. हाडा त्यांनी लगेच बाजूक केल्याने आणि ह्या बघा शिजला काय वेळ लागला नाही. गॅस बंद करून टाका आणि कढई इथे घेऊया ना. तरी पण दाखवू कया ना मोठे मोठे पीस होत नाही तर म्हणते त्यांचा पीठ आधीच ह्या करून ठेवल्याने होता आणि शिजला कधी. हा बघा वाय शिजांडे मग ते शेवटच्या ह्याच्यावर घालते काही अजून पेटणार नाही ना. नाही त्या का बघूचा लागतो ती गारटली नाही हिचे कान बघा तापले नाहीत हिचे तापले असतील. ती गॅस चालू आहे नाही तर म्हणजे ती चालू नाही केल्याने स्नॅन कढई ठेवल्या. कान असो ठेवूया कारण ह्यो जो कान हईलो तर तो कान तापतलो सगळा वाटंत काय म्हणतात ते हाताक भाजूक होतला. एका खाली छोटे छोटे डॉट असतात ते डॉट बाजूक करूनच ठेवा नाही तर काय होईल ह्याच्यावर इलो तर परत ही पण काय होईल सुळसुळात. हा हे बघा ते बघा हा 4 कान असतात. हा 4 असतात ते असे त्याच्यामुळे तसेच ह्याच्यावर ठेवला असतं ती लटपटतली असे अरेंज करून ठेवायचे. परत मी पाणी ठेवते त्याच्यावरच कमी आहे पाणी. सगळ्यांका काहीतरी झाला थांबा जरा पुसून घेते हा वाईज होतो. मी भांडा हातात घेते आणि म्हणते आता थापूक काय घेऊ भांडा हा भुतूर हातात. आता तेलाची पिशवी तर नाही आहे. नाही ती साधी याची पण नाही भाजी काय हो ही बघा अशी पण आहे अशी पण आहे ही बघा ही पण आहे जाडसर ती बांधूक ही बरी आहे ना चांगली आहे पण 2 लागतले काय. हो हो ही घ्या अजून एक आहे. तुम्ही दुधाचे तेलाचे पिशवे असतील ते वापरा आणि ह्याला तेलाचे पिशवेत लागतले ह्याचे पिशवेत लागतले पिशवी शिवाय तेल लावा आणि चिटकाचे नाही. मग भांडा म्हणतात प्लेन पण येऊ नये नाही तर त्याच्यावर चरे पडतील.
नाही ह्याका तेल लावा. चला ह्याका काही हे लावची गरज नाही, पिशवीची काही एवढी गरज नाही. त्याला फक्त बघितलंस पुसून माझा घ्या. हात चिमटलो. हे आमचा वड्याचा भांडा आम्ही नवीन घेतला, त्याचा व्हिडिओ करूच रवलो तर करून दाखवतोय. पण कधीपासून एकदा कर केलेले ना आपण नाही ह्याच्यात? नाही ह्याचं नाही केलं. हे दाखवलं पण नाहीये एकदाही. नाही दाखवलं. नाही. आपण अप्पे वगैरे सगळं दाखवलं पण हे भांडं नाही. हे बघा असं हे स्टीलचं वर हे आवरण असतं हां. पण हे लोखंडाचं असतं म्हणून ह्याका तेल लावचं लागतं. नाहीतर एका वेळी बघा जशी जंग गेली ना ही अशी मग ती जंग हय येत हय जाते. लागतं, हय हां. उतरत जातं आणि वर हं. वर चढत जातं. ह्या खालचा पण ह्या स्टीलचा फक्त ही ताटली एवढी जाड आणि हा सगळा लोखंडाचा. हय एक स्टीलची ताटली आहे. आता पण इथे त्यांच्या पाहिजे ना असण्यात पिशवी नाही. तुम्ही ठेवू शकता पण बघा एक करून बघूया नंतर आपल्याला अरेंजमेंट येईल. तेल वया काय? घेतोय हां. जी वाटी आहे आता ती. आपलं चिकन बघा इथं तवा आहे बारीक गॅसवर हां. आणि हे बघा. थोडस तवंग इलो बघा. हं. हे काय आपल्याला लाल करूचं नाही कारण ह्याच्यात गरम सामान आणि गरम हे घातलं ना की त्याचा कलर असाच होतो. तुमका हया असं तर काश्मीरी लाल तिखट घाला. आता बुडबुडे योग तयार झाल्या. आता हातीक तेल लावूया आधी. आणि घाई न करता करायचा तेलाजवळ काम नाहीतर काहीतरी वेगळाच मोबाईल काहीतरी गेलो. तुमचे मी कमेंट वाचते. वाव. लिंबा एवढे गोळे करतोय. तेल पीठ जर पातळ झाला ना तर तुम्ही आपला हातीक तेल लावा. तरी पण वड्याचे पिठाचे गोळे म्हणा थापते वेळी तेल लावचाच असता. काही मशीन कितीला घेतली तशी तर ही मी गावावरून घेतली 450 रुपये. ह्याच्या साईजवर असते. ह्याच्यामध्ये ही एवढी एक साईज येते. ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण येतात चपातीसाठी वगैरे आणि ठेपले ह्याच्यापेक्षा चपाती. अशी छोटी साईज पण येतात. तर त्या अच्छा. साईजवर असतं ह्या मशिनीचा. आता ह्या पिशवी खाली लागतली की नाही तर माका डाऊट हा. लागतली तर लावा हो. बघूया आधी. कारण आधीच म्हणतात ना पिठाचा झाला पातळ. हे तुम्ही केळ्याची पानं पण वापरू शकता. हम्म. जास्त वेळ ठेवू पण नको पीठ नाहीतर झाला. नाही हा ठेवचाच नाही हा पीठ. हा. येत राहू त्याला. गरम पाण्यात पीठ मळला की ता येताच येता. हा एका ताईने लिहिलं खाली पण पिशवी ठेवा म्हणजे चिकटणार नाही. माका पण असंच वाटतं पिशवी ठेवचीच लागते पण बघा आता तुम्ही. इलो तर इलो. किंवा मोठं नाही येता. चिकटलं. नाही बोले कारण शिल्पान पण हे भांडा घ्या. घेतला ना त्यांना पिशवी लावलेल्या दुधाची. नाही तर मग आपण थापूया बाबा. हा एवढी कसरत नको आता दुधाची पिशवी नाही हा. सकाळी नाही तर लक्षात नाही. मी दुधाच्या बॉटल मागवते आजकाल त्याच्यामुळे पिशवीचा प्रश्न येणार नाही. ही पिशवी लावायची कशी तो प्रश्न आधी मेन. कापा. हा असंच लावा. पण ती वर येतली. हो चिटकान येतं नाही असं खाली माका असं वाटतं. तुमच्याकडे काय असत सोल्युशन. तर तेव्हा पर्याय. नाही तर मग आम्ही डायरेक्ट हातानच थापतो. आयच्या कार्यात आम्ही वापरलं होतं ही मशीन. असं नाही की आताच वापरतो. पण आज वाईज गोंधळ गोंधळ होता. आज काय गोंधळ होता तो तुम्ही आता सांगा. आता नाही रस ना बघूया. पीठ जर पातळ जोरात असत नको तर तेवढंच जास्त ठेव. द्यायचंच नाही. भुतूर गेलो बघा. आता म्हणता मी चिटकत नाही मी डायरेक्ट जातोय. वाईज कमी प्रेस करा नाही तर तो चपाती सारखं जास्त मोठं मोठं व्हायचं नव्हतं. तेव्हा ना हा म्हणजे तृप्तीने लिहिलं कट द बॅक. तेल तापला असताला हो भुतूर एक बघा. गोळ सोडून बघतोय. नाही तर अजून काहीतरी. हो तापलंय कारण कधीपासून ठेवलंय. झाला झाला तापलंय. टाकल्या टाकल्या गोळ वर इलो. आता मी वाईज कॅमेरा बाजूक ठेवून तुमची मदत करतोय नाहीतर तो लाईव्ह मोठं मोठं होत जाईल. थांबा पहिलं वडं सोडलेल्याच दाखवूया. तो घ्या आधी. आमची लाईट पण गेली अशा प्रकारे. पातोळी सुद्धा ह्याच्यात होतील ना गो. आपण दाखवूया ना. आता ह्याचाच वापर करूया. ह्यो वरच जाता. तो म्हणता माका वरच जाऊचा. नाही मी आता रवलो. वाईज कमीच दाबा नाही तर तो पातळ ठेपल्यासारखं होईल. फुगाव आहे ना तो वडे. जाड झालो.
आपलं चिकन झालं असताना बंद करून. आता तवंग बघा आपल्या हे बघा, रशात येलो की नाही रंग इलो मस्त आपल्या खाली मालवणी comment करून मसाल्याचोच. सांगा. हा. आता हे काम मी बंद करते हा. हा. आता आपण मानाचे 5 वडे करून घेऊया. हा किंवा फुगलो बघा. आणि वडे करते वेळी गॅस पूर्ण मोठी ठेवायची, जराही तुम्ही बारीक कमी जास्त करायची नाही. आता भावाकडे घेऊया. आता आमचा बघून बघून कोणाकोणाक वाटतं भिड्याची भांडी व्हायच, पटकन लाईक करा आणि भिड्याची भांडी घेऊन या हा. एक काढलो की एक सोडलंय भुतूर, तोपर्यंत ह्या का नितळलंय होय. एखाद दुसरे मी दाखवते, मग सर्व स्टँड वर ठेवी. एवढे करेपर्यंत लाईव्ह नाही रावत जाऊचा, आम्ही हा. 4-5 बनवतो आणि लाईव्ह संपवतो. मग बाकीचे आम्ही असेच बनवून ऑफलाईन बनवून घेतो. नाही तर लाईट गेलीच आधीच. आज सगळ्याच मुहूर्त आमचं खराब आहे. फुगलो असा छेडायचा, जर नाही फुगत होता त्याला फुगूकच लावायचा. चल बघा आपले हे मशीनवरचे वडे आहेत हा, या मशीनवरचे. हा. हाताने नाही थापलेत, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की की मशीनवर पण हा, हा, हा. दाब देते वेळी फक्त लक्ष ठेवा. जास्त नाही द्यायचं, हा. नाहीतर वाटला तुमका हा. त्या बाजूक जाडो आता तो पलटी मारून परत करू तो. जास्त हे दिलं बघा. तर तो थेपलो होतो. पिशवी वर येत हे आहे बघा. बघा. इतपत जेवढं आपण हातीन थापतो तेवढंच. मानसीने इथे मी कढई ऑर्डर केली आहे, व्हेरी गुड. अशीच भिड्याची अच्छा. भांडी तुम्ही पारंपरिक ज्या भांड्या आहेत ना, ते म्हणजे परंपरा, आपली परंपरा चालवलीच पाहिजे. कुठेही मी कढईचा म्हणजे गॅसला मी हात कमी जास्त करत नाहीये. दुसरा काढल्याबरोबर दुसरा तिथे सोडते. एकट्याने वडे करत असेल तर हे हीच ठीक आहे. आपलं भाज हे भेटत नाही, हा फक्त पडत राहू त्याला. बुतूर हात ठेवलास की गेली बोटा. काय होची नाही हो, जरासा लागात. पण ह्या मशिनीमुळे काम हलके होतं. हा, पटकन होता. थापूक तुमचं कसं हात काय बिझी होता ना, ह्यो फक्त दाबूचा. आता ह्या पलटी मारले की तो दाबून होतलो भुतूर. म्हणून मशनीचे फायदे भरपूर आहेत. बघा कोणी डोक्यात चालवले आणि त्यांना मनापासून धन्यवाद. हे बघा, अशी पिशवी दोन्ही बाजूनी लावावीच लागते हा. बघा, तितकोच पातळ आणि उकालता पण हा. तो उचलून हय होतो तो तकडे गेलो. चला, मशनीसाठी एकदा स्क्रीनवर डबल टॅप करा. चिकनच्या रशासाठी एकदा डबल टॅप करा. कोंबडीच्या रशासाठी आणि हे जे कोंबडी वडे आहात त्याच्यासाठी पण करा. भले पीठ पातळ झालं पण सोल्युशन हा बघा. थोडासा तांदळाचा पीठ वापरला की आपले वडे मस्त होतात. आता तेल तापला, आता हात पटापट. बघा, आणि स्वतःहूनच तो फुगायची प्रोसेस पण चालू करतो. हे बघा, फुगलो आपलं वड. फुगलो की नाही नका कमेंट करू, कारण आमका पण दिसता. मी आता त्याच्यावर वडो ठेवले आणि तापूक जायत होते, म्हणले अरे ह्या काय करतोय. लगेच आठवला किती हाताक माझ्या सवय लागली आहे बघा वडे थापूची. सविताने दिली, माझ्याकडे पण अशीच कढई आहे, माझ्या आईने दिली. ही अशी पारंपरिक भांडी जुनीच असतील ना तर छानच. तेल पूर्ण कोवून गेलं ना की आपल्या भांड्यांना आणि पदार्थाला जे जास्त तेल लागत नाही. ओके, शुभाने लिहिले माझी आयडी मुलाची आहे. ओके ओके, तुमचं नाव सांगा शुभाताई, मी तुमचं नाव आम्ही घेतो. शुभम. मी काय मशीन काय ना, नको बाबा इंग्लिश वाचल. उडदाचे पापड बनवायला देखील मशिनीचा चांगला वापर आहे. हो हो बरोबर. त्याला जोर जास्त द्यावा लागेल, कारण ते पापडाचं पीठ आपलं खूप कडक असतं. चला आता आपण एंड करूया, म्हणजे सर्व करूया. मानाचे 5 वडे. 5च वड्याचा मान असता. नाही, लाईव्ह खूप मोठं होय. अगोदरच तुम्ही लोक 1 तासाच्या वर, आता 1:30 वाजत दिले लाईव्ह हो, म्हणजे हे आपला लाईव्ह चालू होऊन. पातळ झालं, थोडं दाबलं गेलो, बघूया.
फुगतात तर आपलं, नाही फुगलं तर तुमचं. काय हो बोलता ना स्नेहा? नाही फुगायचं कारण वायच तो थांब. पातळ झालं बघा नाही, तरी पण बघूया ट्राय करा. फुगतलो. पातळ झालं म्हणून काय झाला, फुगवायचं झाऱ्यान मारून. हे बघा फुगलो, येवा लवकर, बघ लवकर बघ. हे तुमचंच आहे मग. बघा कसं फुगलो. आता किती मस्त झालेत बघा, आणि तेल पण नाही पियाले. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचा आणि गव्हाचा पीठच वापरलो. पीठ पातळ झाला म्हणून तांदळाचा पीठ थोडासा ऍड झाला. जी हा, ती चूक तुमच्या समोर. चला पण पण. काय नाही तुमका सोल्युशन गावला ना. हा. आता हे वडे जे एवढे झालेत ना पीठ हम्म. ते आमका पटापट करूचे लागतले, नाही तर नाहीतर मानाचे पीठ- वडे फुगतले आणि बाकीचे वडे रवतले तसेच. बघा, आपण असे मस्त रंगावर शेकून घेतलं. हे बघा. नंतर नंतर मग ते गरम गरमच वडे खाऊक बरे. आता हे केल्या केल्या बसाक वयाच्या हवं. मानसी तास लिहित आहे की वडे झाले आहेत, मी मग ताट घेऊन बसली आहे. ये नक्की या, नक्की. मी रोज बघते. थँक्यू. धन्यवाद, तुम्ही स्वागत जावा आहे. बेस्ट काय मे बेस्ट असाव. हा थँक्यू. पण चालेल. तुमचं नाव सांगा. आता जिलाचं आयडी कळलो पण तुमचं नाव काय ते नाही कळलं. नाही, चिकन घेऊ कशात घेऊया? वाढू. हा बाऊल, बशी, वाटी तीच घे, पसरट वाटी. हीच घेऊया ना. ही मोठी ही घे. घेऊया ना. हा. छोटा किती आहे? मोठा. रसो वय ना, खोलपे करू. हे घ्या. तीच मजा असताना हो. हळूहळू बघितलास कढई तरी मी घ्या. कान थय केलंय तरी तापलो. घेतलंय. गरम ठिकाणी जरा भलं किती सराव असलो तरी सांगता येत नाही. शुभान माझी कमेंट वाचा. काय आहे तुमची कमेंट? आय लव्ह यू. ओके ओके. थँक्यू, धन्यवाद. सविताने लिहिलं मस्त झाले चिकन वडे. थँक्यू. तुमका सुद्धा धन्यवाद आणि येवा लवकर. योगिता नाव आहे त्यांचं. इली लाईट पण इली. हा बघा आता काय दाखवू नको आपण. ताई ह्याच्यात जेवायला या नक्की. तुम्ही पण या. तुम्ही पण या. आपण साजरी करूया आज काय, आषाढी अमावस्येच्या आधी मांसाहार दिवस. किती मोठं नाव ते. सरोज मध्ये 3 अक्षरी भरा. मग काय गटारी विषय संपलो. तेल अजिबात राहिलेलं नाहीये आपल्या प्रत्येक वड्याला. बघा मस्त झालेले आहेत आपले वडे. 5 किती गो मानाचो 6वं वडो तो पहिलो मापा. हे बघा असेच वड्याचं एक वडे आणि चिकन कितीला ताट मिळतं सांगा बाहेर. मी तर खाल्लंय 300-400 रुपये. फक्त 5 वडे असतात आणि एवढं चिकन असतं, बाजूला इथे लिंबू आणि कांदो असता, बस तेवढंच. आणि मालवणी वड्याची मजा. कांदो लिंबू आता कापूचा रवला. हा चला आता अशा प्रकारे आपली थाळी तयार झालेली आहे. ही बघा मालवणी कोंबडी वडे थाळी. आमच्याकडे तर 300-400 रुपये एक गावता. तुमच्याकडे किती गावता तर कमेंट करा. हा गरम गरम आपला कोंबडीचं रसो आणि आपले हे गरमा गरम फुगलेले बघा क्रिस्पी. आवाज येता की नाही खाली सांगा. चला आता आपण हे लाईव्ह एंड करूया आणि उरलेले वडे थापूया. वडे असत ना दिसत नाही तर पीठ पातळ पातळ व्हायच जाताला. तर अशा प्रकारे आजचं जर तुमका ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. अजिबात न फसता. आम्ही थोडस इकडे तिकडे झालं पण ते पण तुमच्यासाठी टिप्स आहे आणि आमच्यासाठी पण की बाबा ज्या ताईंनी प्रश्न विचारला त्यामुळे त्यांना ते तिथे लगेच उत्तर मिळालं की त्याला काय करायला पाहिजे. होतं माझं पण कधी कधी पातळ होतं वड्याचं पीठ. त्याच्यामुळे काही हरकत नाही. आता ते पण ते वडे फसत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. लाईक करा आणि काय करा, सबस्क्राईब करा. लाईव्हचा व्हिडिओ सेव्ह होतलो आणि जाऊन बघा मालवणी चिकन वडे, कोंबडी वडे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद. एक जाता जाता कमेंट घेते. हा छान कमेंट आहे. सरोज आणि नेहा नाही स्नेहा मी तुमच्या संभाषणचा व्हिडिओ बघते. संभाषणसाठी व्हिडिओ बघते. ओके ओके थँक्यू. शुभाने लिहिलं किती वाजता लाईव्ह येतास? तसं आम्ही बुधवारी सकाळी येतो आणि रविवारी संध्याकाळी 4 4:15 ला येतो.
वैशालीने लिहिलं थोडंसं हाय. मागे पुढे 10-20 मिनिटं होतं ताई, कारण तयारी वगैरे करायची असते. त्यामुळे होतं. हां, पूर्ण हां. लाईव्हची तयारी केल्याशिवाय उतरू कधी शकत टेक्निक नाही. प्रॉब्लेम पण येतात. भले हां, आम्ही आलो तयारी करून, तरी कधी लाईट जातली, कधी काही कॅमेरा चला. कधी तीच नाही, असा होता. सगळ्या कमेंट मी रेसिपी घेतल्या. बघितल्याबद्दल धन्यवाद आणि परत आमच्या लाईव्हला असाच प्रतिसाद देत राहा.